मतदानाचा पुरावा आहे. तो टू व्हीलरवरनं मतदारांना 500-500 रुपये देत आहे. 500-19,000 हा पुरावा आहे. आणि मी आमचे जे पी आहेत अमोल चव्हाण त्यांच्याशी बोललेलो आहे. तो विषय माझ्या 7 नंबरमध्ये झाला आणि ह्या गोष्टीमुळे सुव्यवस्था बिघडली. सावंतवाडी शहर बाहेर माणसं आलेली आहेत. आंबोली, चौकूळ, गेळे, बांधा आणि काय विषय झाले तर त्याला पूर्णपणे जिल्ह्याचे SP जबाबदार राहतील एवढं मी निश्चितपणे सांगतो. मी आता फक्त SP ना सांगतो विनंतीपूर्वक की त्याने याच्यात लक्ष घालावं. ही जी बाहेरची माणसं येऊन थांबली 200-300 माणसं ही शहराबाहेरची येऊन थांबलीत तर लगेच त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. बूथवर जर बाहेरची माणसं असतील इतर तर त्यांनी तात्काळ पोलिसांना हटवण्याचे आदेश द्यावे.